अतिशय सुपर फाईन अभिनेता म्हणून तुम्ही मराठीत ओळखलं जातं आणि मला वाटतं या चित्रपटामध्ये पण तुमची वेगळीच आणि नक्कीच हमखास चांगली भूमिका असणार. तर थोडे डिटेल द्या ना. आपण सलीलपासून सुरुवात करतो. सलीलला आपण सगळेजण अनेक वर्ष ओळखतो. ज्या पद्धतीचा संगीतकार आहे, ज्या पद्धतीची क्वालिटी सलीलने मेंटेन केलेली आहे संगीत, ती आपण सगळेजण जाणतो. तर जेव्हा सलीलकडनं एखादा चित्रपट येतो किंवा सलीलकडनं एखादी अशी कथा येते तेव्हा ती गोष्ट ऐकायची गरजच नव्हती नसते, कारण आपल्याला माहीत असतं की नाही हे उत्तमच असणार. तर तसंच झालं. सलीलकडनं मला फोन आला आणि मी म्हणलं का मी करतोय. अरे पण ऐक तर खरं काय आहे, म्हणजे की नाही ऐकायची गरज नाही, तू करतोयस ना मग मला करायचं. पण ते आणि मग त्याच्यानंतर तरी काय म्हणतात फॉर्मॅलिटी असते म्हणून ती गोष्ट ऐकवली आणि ती गोष्ट ऐकल्यानंतर मी म्हणलं की ही जर मी केली नाही तर मग माझ्यासारखा म्हणजे काय म्हणतो त्याला कम नशिबी मीच. मी खरंच भाग्यवान समजतो स्वतःला की आज माझ्या चित्रपटाचा एक भाग आहे. जसं आपण वाचतो ना की गोष्टी सांगणाऱ्या माणसाची गोष्ट आहे, तर हा किरण पात्राचं नाव आहे किरण. नंदनवन म्हणून एक शाळा चालवतो त्याच्यामध्ये त्याचा असा विश्वास आहे की गोष्टीतनं आपण जितकं व्यवस्थित समजावू शकतो ते पुस्तकात कदाचित आपण नाही समजावू शकणार. आणि म्हणून त्यांनी ही शाळा सुरू केली. तो गोष्टीतनं धडे शिकवतो आणि मग गोष्टींना ना नुसती म्हणजे एखादी आनंदाची बातमी द्यायची आहे तर म्हणजे सॉरी मी असं म्हणेन की नुसतं आनंदाची किंवा गुड न्यूजच नाही तर एखादी वाईट बातमीसुद्धा जर द्यायची झाली आणि जर ती गोष्टीतनं दिली तर त्याचा आघात करणं आणि तेच आहे या चित्रपटाची गंमत. की त्याचा मुलगा जो आहे किरणचा मुलगा चिंतन, त्याच्यासाठी त्याचा बाबा हिरो आहे. त्याला विचारतात की तुला मोठं होऊन काय व्हायचं आहे मोठं झाल्यावर, तर तो म्हणतो मला बाबा व्हायचं आहे, मला बाबासारखं व्हायचं. तर असा मुलगा जेव्हा त्याला कळतं की त्याच्या आयुष्यात काहीतरी भयंकर होणार आहे आणि तो कसा तयार होतो आणि कसा किरण त्याला गोष्टीतनं एक वेगळ्या प्रकारचा संदेश देतो, जाण देतो, समज देतो, ती कत्ती आहे या फिल्मची. कुठेतरी या चित्रपटामध्ये जी आपली रेग्युलर एज्युकेशन सिस्टम आहे ती पण कुठे हायलाईट करण्याचा प्रयत्न आहे असं दिसतं. हो आहेच आहेच, कारण सलीलचं असं ठाम मत आहे की गोष्टीत खरंच बरंच काही पोचतं समोर. म्हणजे आजसुद्धा आपल्या लहानपणी ऐकलेल्या गोष्टी लक्षात आहेत, सशाची आणि कासवाची असेल किंवा माकडं टोपीवाल्याची असेल, अशा असंख्य गोष्टी आहेत. पण हा झाला मजेचा भाग. पण ह्याच्यातनं प्रबोधन घेण्यासारख्या सुद्धा बऱ्याच गोष्टी आपण ऐकत असतो आई वडिलांकडनं, आजी आजोबांकडनं असतो. तर मला असं वाटतं की ही परंपरा चालू राहायला हवी आणि त्यासाठी हा चित्रपट बघणं गरजेचं आहे. सुमितजी, तुम्ही बालकलाकार म्हणून अतिशय सुंदर अशा मालिकेमध्ये काम केलेलं, तर ती जी तुमची जाण आहे आज देखील तुम्ही तेवढेच फेवरेट आहात सगळ्यांचे, सगळ्याच वयोगटातले, तर ती जी तुमची एक जाण की जो आतमधल्या तुमचा जो एक लहान मूल आहे तर तो तुम्हाला इथे कुठेतरी बाबा म्हणून रंगवताना आडवा आला का? नाही, मला बिकॉज यू सच अ क्यूट. मला असं वाटतं की प्रत्येकातलं मूल हे छापूत असणं फार गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की हो, तर माझ्यातलं मूल कधी कधी कुरघोडी करतं पण नाही सॉरी ब्लेस. तर मला असं वाटतं की नाही चालेल तसं केलं तरी, पण ते भूल छापूत असणं फार गरजेचं आहे. तुमच्या आयुष्यामध्ये स्टोरीचं किती महत्त्व आहे? फार महत्त्व आहे, खूप महत्त्व आहे माझ्या मुलांना. म्हणजे आपण प्रत्येकच अरे काय झालं माहिती आहे का, असं पण सुरुवात करतोच. त्यामुळे प्रत्येक काहीही झालं तरी एक एखादी आपलं आयुष्य काय असतं जी गोष्टच आहे ना, आपल्या जन्मापासून ते आपल्या मृत्यूपर्यंत वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी आपल्या आयुष्यात सतत घडत असतात. तर मला असं वाटतं ती गोष्ट फार महत्त्वाची आहे, नाही तर निरस होईल एक आयुष्य. तुम्ही फार मराठीमध्ये फार कमी दिसता आणि हिंदीमध्ये पूर्वी आता तुम्ही चालू केलेलं आहे दिसणं, तर यू आर बॅलन्सिंग देअर ऑर यू आर कमिंग बॅक, व्हॉट इज इट? काही नाही, एखादा असा चित्रपट येतो त्याच्यासाठी मग तुम्हाला यू डोंट हॅव टू बॅलन्स, आय गेस यू जस्ट हॅव टू गो विथ युअर इन्स्टिंक्ट्स.
ओके, तुम्ही स्वतः एक चांगले व्हॉइस ओवर आर्टिस्ट आहात, म्हणजे मी तुमचा त्याच्या आधी दोनदा इंटरव्ह्यू केलेला, पण आत्ता हे जे व्हॉइस ओवर इंडस्ट्री, म्हणजे जेव्हा सुमित राघवन करत होतं कोणाला माहिती नव्हतं, आता श्रेयस किंवा आणखीन बरीच नावं किंवा मिस्टर केळकर आहेत की अनेक नावं पुढे येत आहेत, तर तुम्ही अशा नवीन लोकांना किंवा बेरोजगार जे आहे काही अनेक जण झाले बिकॉज ऑफ पॅन्डेमिक, त्यांना काय संदेश द्याल किंवा काय टिप्स द्याल व्हॉइस ओवरमध्ये? मला नाही ऑनेस्टली स्पीकिंग आता काही अंदाज व्हॉइसिंगचा, कारण मी बंद करून व्हॉइसिंग बंद करून जवळजवळ 20 वर्ष झाली, 15 वर्ष झाली, त्यामुळे आय एम नॉट इन अ पोझिशन टू गाईड, कारण आता माहीत नाही व्हॉइसिंगची काय सिच्युएशन. या चित्रपटानंतर काय करत आहात? काही नाही, सध्या तरी बाबाची दुनिया सुरू आहे त्याच्यात बिझी. थँक्यू सो मच आणि ऑल द बेस्ट. थँक्यू सो मच.